जसं मी सांगलं बारक्यांका आवडतं, तिखट वगैरे नाही त्याच्यामुळे बारक्या मुलांका आवडतं. तर आता आपण जेवूया. वाव मस्त, छान छान, मस्त मस्त. तेव्हा असं असं करायचं, तेव्हा असं असं. हा ते पाण्यासारखं झालं ना थोडं. ठीक आहे, कोथिंबीर टाक माझ्या मते. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. आज रविवार असा आणि आज ॲक्च्युली मुंबईत जाऊचो प्लॅन असा. रविवारचा आमचा मुंबईत जाऊचोच प्लॅन असा बऱ्यापैकी, कारण की आयदर माझ्या आई पप्पा थोडे असतात नाही तर दुर्वाचे आई पप्पा थोडे असतात आणि काही ना काहीतरी प्रोग्राम ठरलेलो असता. तर ॲक्च्युली दुर्वाचे आई पप्पा गावी जातले, त्यांना भेटूक आणि थोडीशी भेट देऊची, गावाक जाऊची भेट देऊची, गावची भेट. आणि बघूया पार्टी पण करूची असा. कशाची पार्टी तर आम्ही तुमका नंतर सांगतलं. आता दुपारी आपण एक मस्त काहीतरी डिश बनवतलो. तर आता काय बनवतलो तर दुर्वाक विचारूया पहिला, कारण की मी हॉटेलातून ही डिश खूप वेळा खाल्लं आहे पण घरात जास्त कधी खाल्लं नाही. म्हटलं माका वाटतं की एकदाच आम्ही आणलेलं आणि माका खूप आवडत होता. तर दुर्वा काय बनवतली आता विचारूया तिका. तर दुर्वा काय बनवणार आहे आपण आज? क्रॅब लॉलीपॉप. क्रॅब लॉलीपॉप आपण खैसून आणलं? क्रॅब लॉलीपॉप काय म्हणजे काहीतरी सांग लोकांना, काय नक्की? सानपाड्यातून आणलं आणि फ्रोझन असतं. फ्रोझन क्रॅब लॉलीपॉप म्हणजे काय की आपण जे हॉटेलात मिळतात ना ते माझ्या अंदाजाने तर फ्रोझनच असतात. फक्त काय होतं की 250 रुपयात आपणाक 5 ते 6 पीस मिळतात आणि क्रॅब लॉलीपॉपची टेस्ट खूप मस्त असता. जर तुम्ही क्रॅब लॉलीपॉप हॉटेलमध्ये खाल्ला असतात किंवा घरात आणून खाल्ला असतात तर मला नक्की कळवा. आता मी तुमका दाखवतोय की क्रॅब लॉलीपॉप खायचे आणलं. चल तर दुर्वा आता दाखवता आपण की क्रॅब लॉलीपॉप खायचे आणलं. चला. तर ॲक्च्युली त्या दिवशी आम्ही सानपाड्यात गेलेलो तेव्हा शिवनेरी म्हणून एक दुकान होता, पहिल्यांदाच गेलो होता. तर एक गद्रे म्हणून कंपनी आहे, कदाचित माहीत नाही मी चुकीचा प्रोनाऊन्स करते का, त्यांचे क्रॅब लॉलीपॉप असतात, अमृतसरी क्रॅब लॉलीपॉप. तर हे असे दिसतात. त्याच्यात ॲक्च्युली क्रॅबचा मांस असता तर वरती लावलेला असता आणि जो ढेंगे असता ना तो त्याच्यात अडकवलेलो असता. तर त्याच्यावर चटणी वगैरे देतात ना. खायची चटणी देतात ते? हिरवी चटणी किंवा शेजवान चटणी देतात, पुदिन्याची चटणी किंवा शेजवान चटणी देतात. तर आता दोन्ही पण नाही आपल्याकडे, तर बघूया सॉस बरोबर किंवा मग चिंगची वगैरे शेजवान चटणी बरोबर ट्राय करूया. आणि त्याच्यावर जेव काय असा अंड्याची आमटी आणि भात. म्हणजे ॲक्च्युली काय की आता आम्ही दुपारचाच जेवण बनवतलो, संध्याकाळपर्यंत जेव आम्ही नाही, संध्याकाळी कदाचित मुंबईकच जेवत असतलो कारण की येऊक लेट होतलो. त्याच्यामुळे आता दुपारचाच जेवण करूचं असा. तर आता मी खाली जातो आहे, अंडी घेऊन येतो आहे आणि अंड्याची आमटी, भात म्हणजे अंड्याचा कालवण आणि भात आणि त्याच्याबरोबर क्रॅब लॉलीपॉप असा आजचा मेनू असा. तर शेवटपर्यंत बघा, मी तुमका सांगते की हे क्रॅब लॉलीपॉप कसे असत आणि याच्या किमतीक ते वर्थ असत काय ते मी तुमका खाताना सांगते. कारण की कदाचित मी आणलेलं आहे पण माका आठवत नाही की गद्रेचेच आणलेलं आहे की दुसरे आणलेलं आहे. कारण की असं रोलबॅग एक फ्रोझन फूडवालो असा त्याच्याकडून मी आणलेलं आहे पण ते छोटा पॅकेट होता. त्याच्यामध्ये 30 क्रॅब लॉलीपॉप असत आणि फ्रोझन असत. 1 वर्षाची माका वाटता एक्सपायरी डेट असा काहीतरी 1 वर्ष बोललो होतो. आणि त्याच्याकडे खूप सारे ऑप्शन होते, म्हणजे चिकनमध्ये वगैरे प्रॉनमध्ये वगैरे खूप सारे ऑप्शन होते. तर हे कसे लागतात ते बघूया आणि हे जर चांगले लागले आणि तुम्ही जर तुमका बघूचे असत की बाकीचे डिशेस किंवा फ्रोझन फूड कसे असतात तर आमका नक्की कमेंट करा. मग आपण एक आणून ट्राय करूया. त्यानिमित्तानं माका खाऊक मिळतात आणि मी तुमका रिव्ह्यू करून सांगतोय की ते कसे असतात. बाकी आपण घरात तर बनवतात मच्छी चिकन काय ना काहीतरी चालूच असतात. तर म्हटलं ह्या काहीतरी वेगळा करूया आणि ट्राय करूया. तर चला आता पहिला खाली जाते आणि अंडी घेऊन येते, अंड्याच्या कालवणसाठी अंडा मसाल्यासाठी अंडी घेऊन येते आणि मग पुढचा कार्यक्रम करूया. अजून काय व्हाया? कोथिंबीर, कढीपत्ता, लिंबू, मिरची काय काय नाही. हां हिरवी चटणी करूया. पुदिना आणि काय लागतं? पुदिना, दही, कोथिंबीर आहे. मग पुदिना पाहिजे, दही पाहिजे, बाकी काय नाही. चला मग हिरवी चटणी बनतली या. तर बघूया आता खाली जाते. चला माझ्यावर. चला बारक्याची चप्पल घालूया. टाटा कर, टाटा कर. चल आलो.
झोपलास काय? जाम ऊन आहे बाबा रे बाबा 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 बाबा. लय ऊन लागतं ना. चल. हां सावली आली हात काढ. गेले. अरे रे खेळतात. जातो तू खेळायला? जातो काय? जातो. मच्छीवाले बसलेत, आपण अंडी घेऊन जाऊया. अंडा दे ना. 4 दे. जी 5 और 10 का पुदीना दे. चला आता दही घेऊया. अंडी आणि पुदिना घेतलं, ऐसर दही घेऊन जाऊया. मंडळी सगळा सामान घेऊन झाला, पण एवढा ऊन असा विचारू नका. गरमी मरणाची गरमी होता. आता वाजले असत 12 आणि 12चा ऊन लागता कडकडीत एकदम. बारको हैराण झालं, पण त्याका माझ्यावर खाली यावचाच होता, त्याच्यामुळे तो इलो माझ्यावर. तर आता सामान घेऊन घरात जाऊया आणि पुढचं मेनू बघूया कसं काय बनता. चलो. हा चल बंद कर, लिफ्ट बंद कर प्लीज. अरे बंद करायची आहे, बोंबलते ती बाई. चल ये. हां व्हेरी गुड ये. पळा. घे अंडी फोडणार आहे तो, पिशवी मागतोय. फोडेला तो आपटणार. मगासपासून मागतोय तो पिशवी माझ्या हातातून. ठीक आहे, त्याला आईस्क्रीम द्या आईला. तर आईस्क्रीम का? खरं वाटलं ना आईस्क्रीम आहे. खा आईस्क्रीम खा. साखर टाक आणि आईस्क्रीम खा. चला मंडळी जरा कपडे लावूया. अरे थांब, मी लावतोय, तू दाबू नको बटन. डेटॉल टाकायचं. थांब. मार्केट कपडे लावचे असतात माझ्याबरोबर, तर आता थोडासा त्याचे कपडे टाकले, डेटॉल टाकतोय थोडासा. 1 मिनिट थांब. ठीक आहे. मी इलंय ना की त्याका आयसर येऊचं असतं कपडे लावक. ते बादली घेतल्या आणि त्याच्यावर चढलो, त्याका बघूचं असतं काय काय दाबतोय. बघ हे धाव. चल चालू झाली. चलो. आलो. टँग डँग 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 डँग. सांग जरा ना काय काय करते सांग. कसली आमटी? माशाची आमटी, अंड्याची आमटी, काहीतरी सांग आमका. काय हो. अरे तरी काही लोक बाहेरची बघत असतली जी मालवणी नाही आहेत, त्यांना काहीतरी माहित आहे ना काय बनवतं. आपणाक माहिती आहे म्हणजे सगळ्यांका माहिती असा नसता. कळता ना? कळला. तर काय किती अंड्याची? 2 अंड्याची. दोघांका 2 अंड्याची बस झाली, कारण की बारको नुसतं अंडे खातलो, त्याका अंड्याची आमटी नको. तर याच्यात काय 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 टाकलं? कांदा, टोमॅटो आणि मालवणी मसाला. लाल तिखट. हा सही आहे. आणि अंडी डायरेक्ट फोडून टाकणार आहे, त्याच्यात उकळून पण टाकतात ना? मग ते काय असतं ते नको. ते ना. हां म्हणजे गरम झाला का डायरेक्ट फोडायचं, मग ते त्याच्यामध्ये
उकळतं. ठीक आहे, चला मंडळी बघूया आता. नंतरच माका वाटतं आता अंडी टाकल्यावरच बघूक मिळतली. आणि हायसर काय करतं, चटणी काय काय घेतलं त्याच्यासाठी? पुदिना, दही आणि काय हे काय मिरची, कोथिंबीर जरा मिक्स केल्यावर आलं लसूण. पुदिना जास्त टाक जरा. हां फोडला. आता व्हॉट इज नेक्स्ट? कसं डायरेक्ट गुडगुड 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 झालं. दोन्ही टाकली, एकच टाकलं. एक नंतर मग खोलायचं ना. आंबा हळूच बघतो. ये शिजलं, शिजते शिजते. ठीक आहे ठीक आहे. चटणीची तयारी. काय झाला? जोक झालो. काय झालं? टेस्ट करून घेते. परीक्षा घेते काय? कर तू कर. मी नाही. दे बघूया. नाही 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 असं द्यासं ते. झाली आहे पुदिन्याची. स्ट्रॉंग झाली आहे पण लय. पण ऍक्च्युली ते दूध दही आतमध्ये नाही टाकायला पाहिजे होतं. त्याच्यातच बाहेर. हां ते पाण्यासारखं झालं ना थोडं. ठीक आहे. कोथिंबीर टाक माझ्या मते. कोथिंबीरची पेस्ट करून टाक. सेटल व्हायला पाहिजे ते. मिरची थोडी जास्त आहे. बरोबर आहे. तर मंडळी चला आता जेवण झालं असा आणि दुर्वा आता क्रॅब लॉलीपॉप भाजूक घेता. तर पहिला आपण बघूया की जेवणाची तयारी खैसर येईल. पहिला ता दाखव की अंडा मसाला वगैरे काय परिस्थिती आहे. तर या अंडा मसाला मस्तपैकी एकदम थिक ग्रेव्ही आहे. म्हणजे तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर पण खाऊ शकता. आज आम्ही भातावर खातलो मस्त. चला आणि जसं तुमका सांगलं येतं क्रॅब लॉलीपॉप. चल खोलून बघूया कशी आहेत, काय पॅकिंग बिकिंग कशी आहे त्याची. अशीच आहेत. माका वाटलं आतमध्ये काहीतरी डिश बिश किंवा बॉक्स बिक्स असतात. तर एकदम फुकट जाणार ना. हां फ्रोझन म्हणजे फिश म्हणजे परत तेल यूज करताना येणार. आतमध्ये चटणी बिटणी काय नाही ना. दिसणार तर काय नाही, फक्तच लॉलीपॉप दिसतात. बारको काय झोपणार नाही. कितीतरी वेळ प्रयत्न करत होतो की बारको झोपात आणि मग आम्ही शूट करतलो. पण बारको काय झोपलोच नाही, जेवलो नाही. तर त्याका पहिले भरून बघतलो किती वेळ माका. तर कर 7-8. तुला सांगत. हां मला 7-8 म्हणजे 4 तर असे जिभेक लागता लागता 2-3 तर असेच सांगतले. नंतर 2-3 खाऊक लागतले. म्हणजे टोटल एक काम कर 12 तर 12 तळल्यानंतर काय माहिती बारक्यान खाल्ल्यान तर मग बरं असं ना. कारण की तो भात खाऊक मागणार नाही. तर तुम्ही क्रॅब लॉलीपॉप कधी घरात बनवलास काय सांगा. आणि बनवलास तर कसे बनवलास किंवा विकत आणलास आणि खाल्लास तर तुमका ते कसे लागले, तुमका आवडले काय, किंवा हॉटेलात तुम्ही खाल्ला असं असं तुमचा अनुभव तो चांगलाच असतं का. कारण की खूप मस्त डिश लागतात. क्रॅब लॉलीपॉप बऱ्याचशा हॉटेलांमधून मिळतं आता. आणि एकदम चटणी विटणीवर एकदम मस्त लागतात. म्हणजे स्टार्टरमध्ये तुम्ही कधी हॉटेलमध्ये गेलास आणि क्रॅब लॉलीपॉप खाल्लात. म्हणजे आम्ही मुंबईत उत्सव म्हणून एक हॉटेल असा चिंच पोकळीचा ब्रिज संपल्यावर थैसर खाल्लेलो. आणि कुठे खाल्ले आणि कुठेतरी 1-2 ठिकाणी खाल्लं, 2-3 ठिकाणी खाल्लं क्रॅब लॉलीपॉप. पण उत्सवमध्ये चांगले भेटतात. कारण की 2-3 वेळा उत्सवमध्ये आम्ही पार्टी करून गेलेलो. थैसर आम्ही चिकन तंदुरी आणि क्रॅब लॉलीपॉप मागवलेलो. एकदम मस्त लागतात. आता मी टेस्ट करतले आणि बघतले की हे तसेच लागतात काय. आता चटणी आपण घराकच बनवलं चटणी. पण बघूया आता त्याच्यावर मला टेस्ट कळत. कारण की क्रॅब लॉलीपॉपची टेस्ट एकदम क्रॅबची जी
खेकड्याची टेस्ट असता ना ती एकदम युनिक असा, अशी गोडसर टेस्ट असा. तर त्याच्यामुळे त्याका क्रॅब लॉलीपॉपसाठी टेस्ट जी येतात ना ती मस्त कुरकुरीत आणि गोड टेस्ट येतात. बघूया आता ह्याका कशी लागतात. जास्त करपवू नको, गेम होईल. पण ते आधी ऑलरेडी हे केलेले असतील ना जराशे, काय म्हणजे जराशे केलेले असतील ना काहीतरी. तू काय फुकतो का? दाखव. फुफू कर, फुफू कर, फुफू कर. तू नको भाजायला एकदम. ठीक आहे, चला बघूया आता रेडी झाले का मग आपण कसा बघूया. हैसर भात झालो असा. भात, कांदा, टोमॅटो, ही चटणी आहे. बघूया. वास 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 येतो ना. वास तर बरोबर येतो बाबा. वाव बाबू, खाणार तू? खाणार काय? काय रे? थोडंसं ऑइल सोक होऊन देत. प्रकाशात दाखवतो तुम्ही. बरे वाटतात. तुला पाहिजे? हळू हळू हळू. वाव, सॉस दे, सॉस दे त्याच्यावर जरासा. थोडासा सॉस दे. वाव, क्रॅब लॉलीपॉप. थांब, सॉस घेऊया, सॉस घेऊया. थांब. बस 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 बस. वाव, क्रॅब लॉलीपॉप. थांब. जरा बारक्यात देऊन बघताय पहिलं कसं हा. बारको रिव्ह्यू करतालो. जास्त सॉस लागतो. वाव, मस्त आहे. मस्त आहे का? वाव, छान छान. वाव, छान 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 आहे. तर मंडळी असो याचो आतलो पोर्शन असा खेकड्याचा मांस असा आणि वरसून माका वाटतं ब्रेड क्रम्स लावल्याने असं. थांब थांब थांब, खाऊया आणि मग देतो तुला. थांब थांब. वाव, मस्त आहे. मी खातो, मला आवडतं. वाव, छान छान खेकडा. इथे बघ कसं आहे. वा, छान छान, मस्त मस्त. देवा असं असं करायचं. देवा असं असं. वा वा. तर चला मंडळी, आता बारक्यात भरवतोय म्हणजे बारको जेवण मोकळं होईल. मग आम्ही जेव. तर आता पहिला भरवून घेतोय आणि मग मी माझं रिव्ह्यू देते. चला. तर मंडळी हो दुसरो क्रॅब लॉलीपॉप आणलं आहे. बारक्याक आवडले असतात क्रॅब लॉलीपॉप. भात डाळ खाना नाही. तर आता दुसरं क्रॅब लॉलीपॉप भरवतं आहे. चांगले असतात म्हणजे मी पण टेस्ट केलं आहे. मस्त टेस्ट असा एकदम हॉटेलसारखी. आता चटणीवर कशी लागते बघूया. गरमागरम होते एकदम. आंबा बाबू गरम आहे ना. हां, पण ह्या गरमागरम खाऊक मजा असा. जर तुम्ही थंड खाल्ला असता का तरी तुमका मजा नाही यायची एवढी. गरमागरम एक नंबर. तर चला मंडळी, बायकोन मस्तपैकी सगळं जेवण वाढलं नसा. दुपारचे 2 वाजले असतात. घड्या 15 मिनटं पाठी आहे. 2:15 वाजले असतात ॲक्च्युली. भात, अंड्याची आमटी, पुदिन्याची चटणी, क्रॅब लॉलीपॉप आणि कांदा टोमॅटो. तर टेस्ट करून सांगतो. हां, मानाची आहेस तू आज. तर बायको आज पहिली टेस्ट करून सांगतली या रिव्ह्यू.
कशी आहेत म्हणजे मस्त हॉटेलसारखे आहेत का थोडं डिफरंट लागतं? सेम सेम ना. म्हणजे चटणी जर मजबूत असेल तर बिना चटणी पण मस्त लागेल, का प्रश्नच येत नाही. चटणी पण चांगली आली. हां मी टेस्ट केली होती, मस्त झालेली एकदम पुदिन्याची. हां तर चला मंडळी, आजचा दुपारचा जेव केव्हा. आजचा जेवण आपला थोडासा पारंपरिक आणि थोडासा मॉडर्न असा. पारंपरिक म्हणजे त्याच्यामध्ये आपली अंडा मसाला किंवा अंड्याचा कालवण आणि भात असा, आणि मॉडर्नमध्ये आपले क्रॅब लॉलीपॉप असतात जे आपण फ्रोझनमधून आणलं. पण टेस्ट करून बघूया कशी असतात. बायकोन चटणी एकदम मस्त बनवलेली वाटतं, एकदम वास एवढं मस्त येतं ना, तर मी चटणी थोडीशी डिप करते आणि खाऊन सांगते तुमका. चटणी तिखट आणि अशी मस्त पुदिन्याची चव येता, मिरची चव येता, कोथिंबीरीची चव येता. आणि क्रॅब लॉलीपॉप तुम्ही बघताच ना, क्रॅबचा मांस असतो त्याच्यामुळे त्या गोडसर थोडासा लागतं आणि कुरकुरीत लागतात एकदम. तर तुम्ही नक्की आणू शकता. हे तुमका ऑनलाईनवर मिळतले आणि फ्रोझन फूडवाल्यांकडे मिळतात बऱ्याचशा. तर आणि फक्त फ्राय करूचे असतात, म्हणजे तुम्ही एकदम झटकेपट बनवू शकता. जसा मी सांगलं बारक्यांका आवडतं, कारण तिखट वगैरे नाही त्याच्यामुळे बारक्या मुलांका आवडतं. तर आता आपण जेवूया. मस्त झाला, नरम नरम भात आणि गरम गरम अंड्याचा कालवण. तर चला मंडळी आता जेवूया. आणि तुमका जसा मी बोललोय तसं संध्याकाळी आमका मुंबईत जाऊक निघू. संध्याकाळी म्हणजे आता 4 वाजेपर्यंत निघूक होया, तर संध्याकाळी पोचतलो. आणि आता जेवून थोडासा पडूक होया, कारण की आता भात खाल्ल्या म्हणजे झोप येतली या. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं? शॉर्ट अँड स्वीट होतो, पण नवा काहीतरी होता. तुमका आवडला काय सांगा. तर आता फ्रोझन फूडमध्ये तुमका अजून काय काय बघूक आवडत ना का सांगा. त्याच्यामध्ये चिकन नगेट्स होते, त्यानंतर पनीर बर्गर पॅटी होती, प्रॉन्स होते, बासा फिश होता, बराच काय काय होता. तर आपण परत जाऊ ना तेव्हा सगळे मी देखूचा प्रयत्न करते. यावेळी पहिल्यांदाच गेले त्याच्यामुळे घाईघाईत होतो, जास्त काय देखावलं नाही. तर आता आम्ही जेवतो, तयारी करतो आणि निघतो. तर तुमका असेच व्हिडिओ नवीन नवीन गोष्टी फ्रोझन फूड वगैरे रिव्ह्यूचे बघूचे असत तर आमका नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि ह्यो व्हिडिओ जर तुमका शॉर्ट अँड स्वीट आवडलो असत, बायकोन केलेली नवीन गोष्ट तर आवडली असं तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि अशाच आमच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.